नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग सगळ्यांना। तर आम्ही चालत आलेलो आहे। 5:45 आम्ही घरून निघालो होतो आणि 5:30ला उठलो। त्याच्यानंतर ब्रश वगैरे केला आणि आज लवकरच आलो फिरायला। Close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no. ए केशव, उठ बेटा, उठ लवकर। केशव, कृष्णा उठ, चल उठ लवकर। आज आपण पनीर भुर्जी बनवून घेणार आहोत आणि त्याची रेसिपी पण मी तुमच्यासोबत शेअर करते। चला तर मग बघूया। तर आता इकडे आधी तेल गरम करायला ठेवलेलं आहे मी। त्याच्यात आधी सर्वात आधी जिरे टाकून घेतलं आणि टमाटे पण लागतात, पण टमाटे आता अवेलेबल नाही आहेत, त्याच्यामुळे बिना टमाट्याची पनीर भुर्जी करणार आहे आपण आज। आधीच आपण मीठ टाकून घेऊ चवीनुसार। आता हे चांगले लालसर होतात ना, तोपर्यंत परतून घ्यायचे मस्त। आणि इकडे हे पनीर मी आधीच किसून ठेवलेलं आहे। हे कांदे लाल होता तोपर्यंत मी पोळ्या करून घेते। आता हे पहा, कांदे मस्त लालसर झाले एकदम, असे एवढे लाल होऊ द्यायचे आपल्याला। याच्यात मसाले टाकून घेऊ। तुम्हाला हवी तेवढी तिखट टाकू शकता तुम्ही, आणि गरम मसाला 1 चमचा, थोडीशी हळद, मी घेतली आहे कसुरी मेथी। तर छान परतून घेऊ आपण मस्त। आपल्याला हे पनीर टाकून घ्यायचं सगळं। आता पनीर पण आपण मस्त कलसून घेऊ।
छान करतून घेते मी पनीर मस्त. आणि तोपर्यंत इकडे आपला जो पोळींचा तवा आहे ना त्याच्यावर तेल टाकून घेतलं. इकडं हे मुगाच्या शेंगा आणल्या होत्या त्यांनी, या दिवसामध्ये भेटतात ओल्या शेंगा, तर ते आपल्याला ते परतून घ्यायचं मस्त शेंगा. त्यातलं तुम्ही चटणी वगैरे पण टाकू शकता याच्यावर. चटणी का टाकू का फक्त मिठाचं? फक्त मिठाचं जास्त त्यांची चव आपल्याला समजते. फक्त मिठाचं असल्याने त्याची चव आपल्याला जास्त घेता येते. मग याच्यात थोडंसं मीठ टाकून देणार आहे. पनीरची भाजी पण होते आपली. आता इथेच फक्त आपला आता कोथिंबीर राहील फक्त आणि बाकी सगळं रेडी आहे. तर याला पण असं पसरून देईन मी आणि गॅस बंद करून देईन. आणि हळूहळू बरोबर गरम तव्यावर आहे ना ते असे कडक होतील थोडेसे. चला मग आता यांचा टिफिन पॅक करते मी. तर आता माझी भाजी झालेली आहे आणि बाकीच्या पोळ्या झाल्या टिफिन पुरत्या. तर आता फक्त कुकर लावायचा आहे वरणासाठी, म्हणजे काहीतरी पातळ पण होऊन जाईल. आणि ते पण दाखवते नाश्ता करताय. तर आता वाजले आहेत 9:30 आणि 9 वाजता हे निघाले. तोपर्यंत बाहेर भाजीपाल्याची गाडी आलेली होती आणि मी आज भरपूर सारा भाजीपाला घेतलाय. आता रोज रोज छान छान भाज्या बनवेल मस्त. तुम्हाला दाखवते मी काय काय घेतलंय ते. ह्या भाज्या मी घेतल्या आहेत मस्त. भेंडी, दुधी, वांगे, कारले, पालक, इकडं मेथी, कोथिंबीर. खूप छान फ्रेश असं भाजीपाला मिळाला मला. आणि लसूण पण संपला होता. आज तुम्ही बघितलं पनीर भुर्जी बनवली, त्याच्यात पण टाकायला लसूण नव्हता. आणि इकडे ही कोबी, बटाटे हे सगळं घेतलंय. तर आज मस्त फ्रीज क्लीन करते आणि त्याच्यानंतर सगळ्या भाज्या मस्त व्यवस्थित ठेवते फ्रीजमध्ये, म्हणजे 8-10 दिवसापर्यंत टेन्शन राहत नाही. तर चला आता पटापट आवरते, कारण भाज्या पण निवडायच्या आहेत आज. आता मी आधी घरं पुसून घेते आणि बाहेरच्या ज्या पायऱ्या वगैरे पुसायच्या आहेत ते सगळं आवरून घेते. आणि त्याच्यानंतर मग राहिलेल्या पोळ्या आणि बाकीचा स्वयंपाक पण आवरून घेते पटापट. आणि त्याच्यानंतर मग बोलूया आपण. ठीक आहे, चला. कणिक मळून घेते राहिलेल्या पोळ्या करून घेण्यासाठी. तर ह्या मस्त ताज्या ताज्या हिरव्या मिरच्या घेतल्यात मी. आता ह्या पहिले धुवून पोळ्या झाल्यावर मी मिरच्या भाजणार होती, पण म्हटलं तोपर्यंत मिरच्या थंड्या होतात ना. मग पोळ्या झाल्या की लगेच मिरच्या भाजायला लगेच गरम केला ना मग तो ठेचा असा म्हणजे त्याला काय शब्द आहे मला माहित नाही, पण
पांचावून जातो थोडासा. आता काही शब्द आहेत ते मला इकडेच आमच्या लँग्वेज मधले येतात, दुसऱ्या लँग्वेज मधले येत नाही, शुद्ध मराठीतले येत नाही मेन म्हणजे. तर आता माझ्याच भाषेत म्हणायचं झालं तर जर गरम गरम मिरच्या भाजल्या आणि लगेच आपण तो ठेचा केला ना तर तो असा पांचा होऊन जातो. सॉरी, पण मला त्याच्यासाठी दुसरा शब्द आठवत नाहीये. बट मी रिस्पेक्ट करते माझ्या लँग्वेजची आणि माझ्या खानदेशी भाषेची. पण काही जण हसतील, असो, हसू द्या. थोडस तेल टाकून घेते. तर आता हे मिरच्या मस्त भाजून झाल्या आहे, काढून घेते त्याला. तर आता माझे सगळे कामं झालेले आहेत आणि आता वाजले आहेत 11. तर सकाळी 5:30 ते 11 पर्यंतचं आजचं हे माझं रुटीन होतं. आता फक्त माझी एक्सरसाइज राहिली आहे, तेवढी मी आता करून घेते आणि इथेच आपला आजचा व्हिडिओ आपण संपवूया आणि अजून एका छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत नमस्कार.